आपल्या उज्ज्वल करिअरसाठी ही आहे ब्रेकिंग न्यूज। सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाचं अभियांत्रिकी महाविद्यालय कणकवली इथं प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकी प्रवेश सुरू। नो डोनेशन, प्रवर्गानुसार फी मध्ये सवलत। त्याचबरोबर आमदार नितेशजी राणे व कुटुंबियांच्या संकल्पनेतून कोकणातलं पहिलं इन्क्युबेशन सेंटर। जिल्ह्यातच नोकरी किंवा रोजगाराची सुवर्ण संधी। वायफाय सह सुसज्ज 34 एकरचा कॅम्पस। अधिक माहिती आणि प्रवेशासाठी आजच संपर्क साधा। अभियांत्रिकी महाविद्यालय कणकवली, हरकुळ बुद्रुक, जिल्हा सिंधुदुर्ग। भारत बंदचा सिंधुदुर्गात फज्जा उडाल्याची टीका करतानाच दोडामार्ग तालुक्यात मंजूर आयुर्वेदिक रिसर्च सेंटरला ठाकरे सरकार जागा देत नाहीये असा आरोप भाजपा प्रदेश चिटणीस प्रमोद जठार यांनी केलाय। रत्नागिरी जिल्हा प्रभारी म्हणून चिपळूणपासून राजापूर पर्यंतची पक्षानं सोपवलेली जबाबदारी पार पडत असून लोकसभा उमेदवारीचा विचारही आपल्या मनात नसल्याचं जठार यांनी स्पष्ट केलंय। जठार यांच्याशी आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी केलेली ही बातचीत। मोदी सरकारने संमत केलेल्या कृषी विधेयकाच्या विरोधात संपूर्ण भारतभर आज भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे। परंतु तळ कोकणात सिंधुदुर्गात बघितलं तर ह्या भारत बंदचा फज्जा उडाला आहे। एकीकडे भारत बंदची हाक दिलेली असतानाच भाजपच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांचा कांदा जो आहे तो ग्राहकांपर्यंत स्वस्त दराने पोहोचवण्याचं काम भाजपच्या माध्यमातून होतं। या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रदेश चिटणीस प्रमोद जठार। जठार साहेब, काय सांगाल? एक प्रकारचा फज्जा जो आहे तो उडालेला आपल्याला दिसून येतोय भारत बंदचा सिंधुदुर्गामध्ये। मोदी सरकारचं, केंद्र सरकारचं आणि भारतीय जनता पक्षाचं हेच म्हणणं आहे की जर शेतकऱ्याने आपला माल थेट बाजारात आणला कुठल्याही APMCच्या विरोधात, तर मला वाटते शेतकऱ्यांचा नफा होईल, शेतकऱ्यांचा फायदा होईल, शेतकऱ्यांच्या मालाला दुप्पट तिप्पट भाव मिळेल आणि ग्राहकाचा सुद्धा फायदा होईल, त्याला सुद्धा कमी भावात त्या ठिकाणी मिळेल। त्यामुळे मधले दलाल, अडते, APMC या सगळ्या खारिज झाल्या तर काय होतं, तर याचं चित्र कणकवलीतल्या कांदा बाजारात बघायला मिळालं। त्यामुळे जी 3 बिलं आलेली आहेत त्या तिन्ही बिलांचं खरं म्हणजे काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये पण होतं निवडणुकीच्या की हे APMCमध्ये रिवायवल आणावं, APMCच्या बाहेर माल विकला जावा, अडते कमी करावेत, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग व्हावं, ह्या गोष्टी काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये होत्या। त्याचबरोबर माननीय शरदचंद्रजी पवार जे या 3 पक्षांच्या महाविकास आघाडीचे प्रणेते आहेत, ते खरं म्हणजे ते जन्मदाते आहेत, ते बापच आहेत त्या विकास आघाडीचे। या जन्मदात्याने, या बापाने पण आपलं जे आत्मचरित्र लिहिलं आहे त्या आत्मचरित्रामध्ये माननीय पवार साहेबांनी लिहिलं आहे की APMC बंद झाली पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग झालं पाहिजे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जे दलाल नाडतात ती दलाली संपली पाहिजे, त्यांनी आत्मचरित्रात लिहिलं आहे। म्हणून माझी ह्या महाविकास आघाडीच्या कोकणातल्याच नाही, महाराष्ट्रातल्या, देशातल्या सगळ्या त्यांच्या मंडळींना, नेत्यांना मला सांगणं आहे, किमान बापाचं आत्मचरित्र वाचा, किमान वाचा, त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत। जठार साहेब, बघितलं तर प्रदेश चिटणीस म्हणून किंवा रत्नागिरी जिल्हा प्रभारी म्हणून तुमच्यावरती पक्षानं जबाबदारी सोपवलेली आहे। तुम्ही पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो आपला लोकसभा मतदारसंघ आहे विशेषतः तो अगदी चिपळूणपासून पूर्णपणे तुम्ही पिंजून काढताय, त्यातील ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करताय, काय सांगाल या संदर्भात? हो, हे खरं आहे। चिपळूणपासून ते बांद्यापर्यंत ज्या काही मुंबई गोवा हायवेच्या सगळ्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रदेशच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि सन्माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न प्रदेश चिटणीस म्हणून मी त्या ठिकाणी जातीने करतो आहे। मग आम्ही परशुराम घाटाचा विषय होता, कुळं होती, परशुराम घाट मंदिर ट्रस्ट होतं, खोत होती, यांचा प्रश्न सोडवण्यास आपण त्या ठिकाणी यशस्वी झालो। 50% कुळांना पैसे मिळावेत, उर्वरित कोर्टाचं न्यायदान झाल्यानंतर त्या ठिकाणी पैसे मिळावेत, याच्यावरती तडजोड झाली, काम सुरू होईल। संगमेश्वरच्या शास्त्री पुलाजवळ असलेल्या सुद्धा गोष्टीचं काम त्या ठिकाणी अडलेलं काम सुरू झालं। संगमेश्वर बाजारपेठेमध्ये जे 60 मीटर की 45 मीटर या रस्ता रुंदीकरणामध्ये अडकलेलं जे काम होतं त्याला पण न्याय मिळालेल्या 45 मीटरमध्येच आता ते पूल होईल। त्यामुळे या सगळ्या अगदी लांजा असेल, राजापूर असेल, तरळ असेल, कणकवली असेल, कणकवलीच्या या बॉक्सवेल संबंध, कणकवलीचं मुळात पूर्ण बॉक्सवेल होतं, ते पूर्ण बॉक्सवेल फ्लायओव्हरमध्ये कन्वर्ट करण्याचं कामच माझ्या सरकारने केलं, कामच माननीय गडकरी साहेबांनी मंजूर केलं, कामच आमच्या इथल्या आमदार साहेबांनी आम्ही सगळ्यांनी मांडलं। त्यामुळे हे यशच आमचं आहे। त्यामुळे छोटासा राहिलेला बॉक्सवेलचा प्रश्नसुद्धा लवकरात लवकर सुटेल। 2024 पूर्वी मुंबई गोवा हायवे हा एक हिंदुस्थानची आर्थिक राजधानी मुंबई आणि हिंदुस्थानची पर्यटनाची राजधानी गोवा या दोघांना जोडणारा पर्यटन कॉरिडॉर म्हणून त्या ठिकाणी 2024 पूर्वी सुरू होईल याच्यावर माझा विश्वास आहे।
गडकरी साहेबांनी प्रामुख्याने आणि मोदी सरकारने जे काम केलेलं आहे अद्वितीय काम आहे. 100 वर्ष पूर्वी जे ब्रिटिशांच्या काळात झालेले रस्ते, त्याच्यानंतर गडकरी साहेबांनी, सन्माननीय नितीनजी गडकरींनी बांधलेले रस्ते पुढचे 100 वर्ष टिकतील असा मला विश्वास आहे. डॉक्टर साहेब, मुख्य प्रश्न महत्त्वाचा हा आहे की 2024ला आपण आता उल्लेख केलात की तत्पूर्वी हायवेचं काम झालेलं असेल, 24ला लोकसभा इलेक्शन पण असतील. अशी चर्चा आहे की भाजपाचे लोकसभेचे उमेदवार म्हणून प्रमोद जठार यावेळी रिंगणात असतील आणि त्याचीच कुठेतरी एक मशागत जी आहे ती आपण 3-1 वर्ष आधीच सुरू केलेली आहे. काय सांगा? आमच्या पक्षामध्ये असं काही कोण स्वतःची उमेदवारी स्वतः जाहीर करत नाही. मी कुठल्याही प्रकारे या रेसमध्ये नाही. मी प्रदेश सचिव आहे आणि मला रत्नागिरी जिल्ह्याचा प्रभारी आहे आणि जे माझं केंद्र सरकार आहे त्या केंद्र सरकारचे विविध प्रकल्प लोकांपर्यंत पोहोचवणं एवढीच व्यवस्था आमच्याकडे आहे. त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही उमेदवारी, कुठलीही अभिलाषा नाही, कुठल्याही पदाची अपेक्षा नाही. हे कोकणाच्या विकासासाठी तन मन धनपूर्वक काम करावं जे गेले 12 वर्ष एवढीच इच्छा प्रामाणिक आहे. त्यामुळे आमच्या पक्षामध्ये असं मागून कोणी तिकीट देत नाही. आम्ही कोणी तिकीट मागत नाही. आम्ही सगळे कर्मण्यवाधिकारस्तुवाले आहेत, इदम न ममवाले आहेत. कोकणाच्या विकासासाठी आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून तुटून पडलेलो आहोत. जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा जर पक्षाने ही जबाबदारी सांगितली किंवा सांगितले की नाही तुम्हाला उभं राहायचं आहे रिंगणामध्ये लोकसभा निवडणुकीतील उमेदवार म्हणून, तर काय असेल? नाही, हा आजचा विषय नाही आहे. 2024 अजून 2024 पर्यंत आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे आमच्याकडे अशी पद्धत नाही. त्यामुळे आम्ही कोणीही उमेदवार नाही आणि फक्त काम करण्याची अनुमती आम्हाला आहे. त्यामुळे ते पद दिलेलं आहे आणि मला वाटते या सगळ्या तुम्ही सांगता त्या पदापेक्षा मला जे प्रदेश सचिव पद दिलेलं आहे ते खूप मोठं आहे. त्यामुळे त्या पदाचा योग्य तो उपयोग करून मी त्या ठिकाणी काम करणार आहे आणि 18, 19, 20 राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डाजी मुंबईमध्ये येत आहेत, महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत आणि मी तुमच्या माध्यमातून जनतेला सांगतो की प्रदेश भारतीय जनता पक्षाने 20 तारखेचा दिनप्रमुख म्हणून संपूर्ण वेळ सोबत माननीय राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डाजींच्या सोबत राहण्याचं भाग्य माझ्या या प्रदेशच्या नेतृत्वामुळे मला मिळालेलं आहे. पूर्ण दिवसाचा दिनप्रमुख म्हणून 20 तारखेला प्रमोद जठार कोकणाचा एक प्रतिनिधी म्हणून सोबत असेल. यावेळेला मी कोकणातले अनेक विषय, कोकणातल्या अनेक योजना, कोकणाचा असलेला बॅकलॉग या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मी माननीय नड्डा साहेबांच्या सोबत शेअर करेन. मी त्यांना सांगेल आणि आपलं जो कोकण आहे मग अगदी पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत हा सगळा आणखीन कसं केंद्र सरकार असेल किंवा राष्ट्रीय अध्यक्ष आमचे असतील, आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत त्यांच्याबद्दलपर्यंत पोचवण्याचं काम माझ्या या संधीतनं मी करेन. त्यामुळे मला वाटते मला हा सन्मान फार मोठा आहे. जठार, एक शेवटचा प्रश्न बघितलं तर आपल्याच सरकारच्या काळामध्ये दोडामार्गमध्ये एक आयुर्वेदिक रिसर्च सेंटर जे होतं ते मान्य झालेलं आहे, परंतु त्याला अद्याप जागा जी आहे ती अलॉट केली जात नाही राज्य सरकारकडनं. काय सांगाल या संदर्भात? राज्य सरकार ज्यांच्या ताब्यात आहेत ते खरोखर कोत्या मनाचे आहेत. केंद्र सरकारने आयुषसाठी जागा असेल जी दिलेली आहे. माझं सन्माननीय आमदार वैभवजी नाईक, सन्माननीय आमदार दीपकजी केसरकर, सन्माननीय खासदार विनायकजी राऊत, सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत यांना जाहीर विचारणा आहे की केंद्र सरकारने एवढं मोठं आयुर्वेदिक सेंटर दिलेलं आहे. तुमचं हे म्हणजे अनेक मंडळी प्रकल्प पळवून घेऊन जातात आपल्या भागात. आम्ही आणलेला प्रकल्पाला तुम्ही जागा देत नाही. तर मला विचारायचं आहे कुठे घोडं अडलेलं आहे? का नाही अजून जागा जाहीर झाली? का नाही MIDC मधल्या दोडामार्गमधल्या आडाळीमध्ये जागा मिळत? याचा जबाब या शिवसेनेच्या प्रमुखांना द्यावा लागेल. माझं म्हणणं आहे, आम्ही सातत्याने सांगतोय जागा द्या. 700 एकर जागा पडीक आहे, 100 एकर जागा मागितली. ही जागा द्या, नाहीतर पुढच्या येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सुईच्या टोकावर राहील एवढी सुद्धा जागा कोकणात लोकप्रतिनिधी म्हणून मिळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एकंदरीतच सध्या भारत बंदचा कोकणामध्ये जो काय उडाला फज्जा याविषयी भाष्य करतानाच 2024मधील लागणाऱ्या निवडणुकांमध्ये भले लोकसभेमध्ये भाजपा स्वतंत्र ताकदीवरती लढत असेल तरीसुद्धा अद्यापही मी त्या खासदारकीच्या अनुषंगाने विचार करत नाही. मी भाजपा प्रदेश चिटणीस आहे आणि हे पक्षाचं काम करत असताना जनतेची कामं जी असतील
ती कामं पूर्ण करून घेणं याला मी महत्त्व देतो असे सांगत असतानाच आडाळीतील आयुर्वेदिक रिसर्च सेंटरला नाकर्त्या सत्ताधाऱ्या लोकप्रतिनिधींकडनं जागा मिळत नसल्याचा घणाघातही भाजप प्रदेश चिटणीस प्रमोद जठार यांनी केलेला आहे. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.